हा डाउनलोड करून डाउनलोड करा. हां तिथे टाईप करा सॅमसंग अँड्रॉइड फोन ड्रायव्हर. सॅमसंग तुमचा मॉडेल नंबर टाका, सॅमसंग वॉडेवर मॉडेल नंबर अँड्रॉइड फोन ड्रायव्हर. मी आता इथे ऑनलाईन सेशन स्टार्ट करतो आहे. ठीक आहे, मला तुमच्याशी बोलता येणार नाही. तुमचं काम झालं की तुम्ही जाऊ शकता. वेलकम टू सेशन नंबर 18. Welcome to session number 18 in Tally RP9, and in this session we are going to discuss tax. Today we are going to discuss the taxation part, and first in this session we will discuss the VAT tax, value added tax. हा जो एक टॅक्सचा प्रकार आहे तो आपण आजच्या सेशनमध्ये डिस्कस करतो. टॅक्सेस इन इंडिया आर लेविड बाय द सेंट्रल गव्हर्नमेंट अँड द स्टेट गव्हर्नमेंट. इंडियामध्ये स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट हे दोन वेगवेगळ्या प्रकारच्या ऑथॉरिटीज आहेत. त्याचबरोबर काही लोकल ऑथॉरिटीज देखील असू शकतात, जसं की काही म्युनिसिपल किंवा म्युनिसिपल कॉर्पोरेशन एरियामध्ये काही टॅक्सेस असू शकतात. एक्झाम्पल इज LBT. LBT इज अ म्युनिसिपल टॅक्स. लोकल ऑथॉरिटी जी त्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनची असेल त्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनला आपल्याला काही टॅक्स पे करावा लागतो. Sometimes we need to pay the tax to central government of India, and sometimes we need to pay the cash to state government. तर स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि काही त्या जिल्ह्यामध्ये किंवा त्या पर्टिक्युलर महानगरपालिकेमध्ये, नगरपालिकेमध्ये, म्युनिसिपल कॉर्पोरेशन एरियामध्ये जे काही लोकल ऑथॉरिटीज असतात त्यांच्याकडून देखील काही टॅक्सेस आपल्याकडून घेतले जातात. सो लेट्स टॉक अबाउट दीज टॅक्सेस. आज आपण या टॅक्सेसबद्दल डिस्कशन करतो आहे. सो टुडे वी आर गोइंग टू स्टार्ट द डिस्कशन ऑन टॅक्सेशन. नाव बेसिकली देर आर टू टाईप्स ऑफ टॅक्सेस. टॅक्सेस हे दोन प्रकारचे असतात. देर आर टू टाईप्स ऑफ टॅक्सेस अँड दीज टॅक्सेस आर कलेक्टेड. टॅक्सेस आर लेविड. लेविड मीन्स कलेक्टेड. टॅक्सेस आर लेविड बाय सेंट्रल गव्हर्नमेंट. नंबर वन, सेंट्रल गव्हर्नमेंट जे आहे त्या सेंट्रल गव्हर्नमेंटला आपल्याला टॅक्सेस पे करावे लागतात. काही टॅक्सेस आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंटला पे करावे लागतात, काही टॅक्सेस आपल्याला स्टेट गव्हर्नमेंटला पे करावे लागतात. तर काही टॅक्सेस आपल्याला ज्या लोकल ऑथॉरिटीज असतात त्या लोकल ऑथॉरिटीजना आपल्याला पे करावे लागतात. लोकल ऑथॉरिटीज फॉर एक्झाम्पल म्युनिसिपॅलिटी. Okay, now there are two types of taxes. Number one is the indirect tax, and number two is the direct tax. हे दोन प्रकारचे टॅक्स असू शकतात, डायरेक्ट टॅक्स अँड इनडायरेक्ट टॅक्स. डायरेक्ट टॅक्स मीन्स द टॅक्स विच इज डिडक्टेड डायरेक्टली फ्रॉम द इन्कम. ओके, डायरेक्ट टॅक्स मीन्स व्हॉट? द टॅक्स डिडक्टेड directly from income is called as a direct tax. For example, income tax, TDS, these are direct taxes. एका पर्टिक्युलर अकाउंटिंग किंवा फायनान्शियल इयरमध्ये एक स्पेसिफिक आपल्याला जर उत्पन्न मिळत असेल तर त्या उत्पन्नावरती आपल्याला जो टॅक्स गव्हर्नमेंटला पे करावा लागतो दॅट टॅक्स इज कॉल्ड ॲज अ डायरेक्ट टॅक्स. हा जो टॅक्स आहे त्याला डायरेक्ट टॅक्स असं म्हणता येऊ शकेल. अँड इनडायरेक्ट टॅक्स मीन्स दिस इनडायरेक्ट टॅक्स इज कलेक्टेड फ्रॉम सेल्स ट्रान्झॅक्शन्स. आपल्या व्यवसायामध्ये ज्या काही सेल्स ट्रान्झॅक्शन्स होतात त्या सेल्स ट्रान्झॅक्शनवरती आपण काही टॅक्स कलेक्ट करतो अँड पेड टू द गव्हर्नमेंट. हा आपल्याला गव्हर्नमेंटला पे करावा लागतो. इनडायरेक्ट टॅक्स इज नॉट अवर एक्सपेन्स. ओके, इनडायरेक्ट टॅक्स is the liability of business. बिझनेसची ही लायबिलिटी असते. इट इज द लायबिलिटी ऑफ बिझनेस. द बिझनेस, every business either trading or non-trading, every business either trading or non-trading, ट्रेडिंग किंवा नॉन ट्रेडिंग टाईपचा जो काही बिझनेस असेल, ओके, either selling goods or services, okay, selling goods or services have to collect taxes,
collect taxes on sales transactions. सेल्स ट्रान्झॅक्शनवरती आपल्याला टॅक्स कलेक्ट करावा लागतो. अँड द कलेक्टेड टॅक्स अमाऊंट must be paid to the government. So this is the indirect tax. We are interested in talking about indirect tax today. आज आपण indirect tax बद्दल बोलणार आहोत. VAT is an example of indirect tax. CST is also example of indirect tax. Service tax is also indirect tax. Excise, actually excise is not a tax, excise is a duty. We will talk about excise later. Right now VAT, CST and service tax, these are three examples, and these three examples are of type indirect tax. Today we are going to discuss the first taxation concept. The first tax concept we are going to discuss, and that is the VAT. And VAT stands for value added tax. VAT stands for value added tax. This thing we are going to start today. So today's topic is the VAT topic, value added tax. An indirect tax is a tax collected by an intermediary. Intermediary म्हणजे काय? व्हॅट कन्सेप्टमध्ये किंवा इनडायरेक्ट टॅक्सेसच्या कन्सेप्टमध्ये आपण म्हणजे ॲज अ बिझनेसमन, ॲज अ ट्रेडर, ॲज अ बिझनेसमॅन वी आर मेडिएटरी. आपण इंटरमिडिएटरी आहोत. दॅट इज द सेलर फ्रॉम द पर्सन हू बियर्स द अल्टिमेट इकॉनॉमिक बर्डन ऑफ टॅक्स, दॅट इज अ कन्झ्युमर. ॲक्च्युली टॅक्सचं जे बर्डन आहे हे कन्झ्युमरला पडतं. ओके, कन्झ्युमर हॅज टू बिअर दॅट टॅक्स, कस्टमर हॅज टू बिअर दॅट टॅक्स. सपोज टुडे इफ आय परचेस सम लॅपटॉप, जर मी आज एखादा लॅपटॉप परचेस करतो आहे, सो वॉट एवर टॅक्स इज पेड ऑन द लॅपटॉप परचेस, द टॅक्स इज ॲक्च्युली सबमिटेड टू द गव्हर्मेंट. तो टॅक्स गव्हर्मेंटला रेव्हेन्यू स्वरूपामध्ये दिला जातो. सो द अल्टिमेट इकॉनॉमिक बर्डन ऑफ टॅक्स इज ॲक्च्युली बिअर्ड बाय द कन्झ्युमर. कन्झ्युमर बिअर्स द burden of tax. Now what is value added tax? The value added tax is a indirect tax. It is an indirect tax which is introduced on 1st April 2005. Today we are going to discuss some important points about VAT. VAT is a indirect tax. VAT is an indirect tax, okay, which was introduced in April, 1st April, which was introduced from 1st April 2005. Before 1st April 2005, there were different taxes. Okay, today we are not going to talk about the history. Just for information purpose, I am telling you, VAT was started in India from 1st April 2005. Okay, in India, VAT is introduced, VAT is started, VAT is implemented, VAT concept is implemented from 1st April 2005. After that there are a lot of changes are done in VAT tax. We'll see. Haryana becomes the first state in the country that had adopted the taxation on 1st April 2003. Okay, and few states like Gujarat, Rajasthan, Madhya Pradesh, Chhattisgarh, Jharkhand, Uttarakhand and so many, okay, these states opted to stay out of VAT taxation system during the initial state, but from April 2005, nearly all the states in India implemented the VAT concept. So as on today's date, VAT has been implemented in all the states and union territories of India, including Andaman, Nicobar, Nagaland, Lakshadweep and so on. The administration of VAT system was undertaken by the commercial tax department of each state. This is one more point to remember. The administration or levy of VAT, okay, is under commercial department of each state. Every state has a VAT department. Every state has a sales tax department, commercial tax department. Maharashtra has one sales tax department. In Karnataka there is also one state tax department. Okay, in Rajasthan also there is a department. In Gujarat also there is a department.
Each state decides its own parameters, its own rules, its own schedules for VAT. ओके, प्रत्येक स्टेटमध्ये जवळपास प्रत्येक स्टेटमध्ये व्हॅटचं स्वरूप जवळपास एकसारखं आहे, पण कोणत्या वस्तूवरती किंवा कोणत्या वस्तूवरती किती टॅक्स घ्यायचा, त्याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, किंवा त्याची जी काही रिटर्न्स असतात व्हॅट रिटर्न्स ते कशा पद्धतीनं सबमिट करायचे, त्याचे जे फॉर्म्स असतात, त्याची जी प्रोसिजर असते, ही प्रत्येक स्टेटमध्ये डिफरंट असू शकते. इन ईच स्टेट दिस कॉन्सेप्ट इज समहाव डिफरंट. We are interested in talking about the concepts in Maharashtra. Just for information purpose, we are discussing some points. What is a VAT? VAT is an indirect tax. In India, VAT is implemented from 1st April 2005. The administration or levy of VAT is under Commercial Tax Department of each state. प्रत्येक स्टेटच्या टॅक्स डिपार्टमेंटच्या अंडर याचं पूर्ण ॲडमिनिस्ट्रेशन चालतं आणि काही राज्यामध्ये याचं ॲडमिनिस्ट्रेशन वेगळं वेगळं पण असू शकतं. The registered dealers are allowed to collect VAT payable by them from the immediate buyer. जे रजिस्टर्ड डीलर्स आहेत, हे रजिस्टर्ड डीलर्स वस्तूची विक्री करत असताना किंवा सेल करत असताना त्या सेलवरती व्हॅट टॅक्स कलेक्ट करू शकतात. अँड दे कॅन क्लेम द व्हॅट पेड ऑन द पर्चेसेस मेड ओनली फ्रॉम द रजिस्टर्ड डीलर. नाव व्हॉट इज रजिस्टर्ड डीलर दॅट वी विल सी लेटर. राईट नाव वन पॉईंट वी हॅव टू नोट हिअर. The registered dealers only are allowed to collect the VAT. समजा की आज मी एक नवीन बिझनेस सुरू करतोय. सपोज ॲज ऑन टुडे ॲज अ बिझनेसमॅन इफ आय स्टार्ट अ न्यू कंपनी अँड इन दिस कंपनी इन दिस ऑर्गनायझेशन इफ आय स्टार्ट परचेसिंग अँड सेलिंग सम गुड्स. जर मी काही खरेदी विक्री करतोय तर ही खरेदी विक्रीची व्यवसाय सुरू केल्यानंतर सर्वात पहिली स्टेप अशी असेल की आपल्याला त्या राज्याच्या किंवा त्या स्टेटच्या कमर्शियल टॅक्स डिपार्टमेंटच्या अंडर आपल्याला टॅक्स रजिस्ट्रेशन करावं लागेल. ॲज अ ऑर्गनायझेशन ॲज अ सेलर म्हणून आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल. अँड आफ्टर रजिस्ट्रेशन वी विल बी गिवन सम व्हॅट नंबर. आपल्याला एक व्हॅट नंबर दिला जातो. अँड अंडर दॅट व्हॅट नंबर ऑल्सो वी हॅव टू प्रिपेअर द इन्व्हॉइसेस. आपल्याला इन्व्हॉइस क्रिएट करता येतील, व्हॅट कलेक्ट करता येऊ शकेल. सो ओनली रजिस्टर्ड डीलर्स आर अलाउड टू कलेक्ट द व्हॅट. जे रजिस्टर्ड डीलर्स असतात ह्या रजिस्टर्ड डीलर्सनाच फक्त व्हॅट कलेक्ट करता येऊ शकतो. आणि जे रजिस्टर्ड डीलर्स आहेत त्यांनी हा व्हॅट कलेक्ट करायचा आहे आणि तो गव्हर्नमेंटला पे करायचा आहे. द रजिस्टर्ड डीलर्स हॅव टू कलेक्ट द टॅक्स फ्रॉम बायर्स. जे बायर्स असतील, जे ग्राहक असतील, ह्या कस्टमरकडून तो टॅक्स कलेक्ट करायचा आहे. अँड पे टू द गव्हर्मेंट. गव्हर्मेंटला आपल्याला तो पे करायचा आहे. म्हणजे आपल्याला फक्त टॅक्स गोळा करायचा आहे आणि तो गोळा केलेला जो टॅक्स आहे तो आपल्याला सरकारला भरायचा आहे. एका ठराविक टाईम पिरियडमध्ये तो आपल्याला सरकारला भरायचा आहे. व्हॅट स्टँड्स फॉर व्हॅल्यू ॲडेड टॅक्स. अँड इन दिस सिस्टम द टॅक्स इज लेविड ऑन द व्हॅल्यू ऑफ गुड्स. व्हॅटचा अर्थ आहे व्हॅल्यू ॲडेड टॅक्स. अँड इन दिस सिस्टम द टॅक्स इज लेविड ऑन द व्हॅल्यू ऑफ गुड्स. व्हॅटचा अर्थ व्हॅल्यू ॲडेड टॅक्स आहे. याचा अर्थ असा आहे की जी टॅक्स अमाऊंट आहे, ओके, जी कर रक्कम आहे ती एखाद्या गुड्सच्या व्हॅल्यूवरती म्हणजे त्याच्या किमतीवरती चार्ज केली जाते. ओके. अँड चार्ज्ड ॲट एव्हरी लेवल ऑफ व्हॅल्यू ॲडिशन ऑन द व्हॅल्यू ॲडेड पोर्शन ऑफ द गुड्स ॲट ईच लेवल. व्हॉट इट मीन्स. एक एक्झाम्पल डिस्कस करूया. लेट्स डिस्कस हिअर वन एक्झाम्पल. व्हॉट इज द एक्झाम्पल. द एक्झाम्पल इज सपोज देर इज वन मॅन्युफॅक्चरर. समजा की एक मॅन्युफॅक्चरर आहे. देर इज वन मॅन्युफॅक्चरर. वी हॅव वन मॅन्युफॅक्चरर. सपोज कंपनी आहे ABC अँड कंपनी. दिस इज वन मॅन्युफॅक्चरिंग कंपनी. ही एक मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. एका विशिष्ट वस्तूचं मॅन्युफॅक्चरिंग करण्याचं काम करते. दिस कंपनी मॅन्युफॅक्चर्स सम गुड्स. आता गुड्स मॅन्युफॅक्चर करण्यासाठी या कंपनीला काही रॉ मटेरियल खरेदी करायला लागेल. ओके, काही रॉ मटेरियल खरेदी करायला लागेल. सो हिअर इट परचेसेस रॉ मटेरियल. याला काहीतरी रॉ मटेरियल परचेस करायला लागेल. इट परचेसेस द रॉ मटेरियल. इट शुड परचेस द रॉ मटेरियल. आता जे रॉ मटेरियल खरेदी केलं जातं
आपण आत्ता असं कन्सिडर करूया की जे रॉ मटेरियल खरेदी केलं जातं ते रॉ मटेरियल टॅक्स फ्री आहे. काही वस्तू अशा आहेत की त्याला कुठला टॅक्स लागत नाही. सम प्रॉडक्ट्स आर टॅक्स फ्री प्रॉडक्ट्स. काही वस्तूवरती टॅक्स लागत नाही. आता आपण एक्झाम्पल म्हणून कन्सिडर करूया की अशा वस्तूंची आपण खरेदी करतो आहे की ज्याच्यावरती टॅक्स लागत नाही. नो टॅक्स, टॅक्स फ्री आयटम आपण खरेदी करतो आहे. सपोज वी आर परचेसिंग प्रॉडक्ट ऑफ ₹50. आपण 50 रुपयाची काही प्रॉडक्ट इथे खरेदी करतो आहे. ओके, 50 रुपये देऊन आपण काही प्रॉडक्ट इथे खरेदी केलेलं आहे. ABC कंपनीनं काही प्रॉडक्ट खरेदी केलेलं आहे 50 रुपयाला. नाव आफ्टर मॅन्युफॅक्चरिंग this company produces some final goods. काही फायनल गुड्स त्यांनी प्रिपेअर केले. ओके, आणि आफ्टर क्रिएटिंग सम फिनिश्ड प्रोडक्ट्स, ओके, दिस कंपनी इज गोइंग टू सेल. ओके, सेल फायनल प्रॉडक्ट किंवा फायनल गुड्स आपण सेल करणार आहे. आणि ते किती रुपयाला सेल करणार आहे? ते आपण सेल करणार आहे 100 रुपयाला. वी आर गोइंग टू सेल दिस 100 रुपीज. आता जेव्हा ABC कंपनी हे गुड्स 100 रुपयाला विकेल तर त्या 100 रुपयावरती टॅक्स गोळा केला जाईल. ABC कंपनी विल कलेक्ट द टॅक्स. सपोज ABC कंपनी सेल्स द गुड्स टू PQR अँड कंपनी. ABC या कंपनीनं PQR अँड कंपनी, ओके, या कंपनीला फायनल गुड्स सेल करणार आहे. ABC कंपनी सेल्स द फायनल गुड्स. ABC कंपनी सेल्स द फायनल गुड्स टू PQR कंपनी ॲट ₹100. 100 रुपयाला माल विकतो. नाव ABC इज द सेलर अँड PQR इज द बायर. सो ABC हॅज टू कलेक्ट द टॅक्स फ्रॉम PQR. ABC या सेलरनं PQR या बायरकडून काही टॅक्स कलेक्ट करायचा आहे. व्हॅट टॅक्स आपण याला म्हणूया, व्हॅट टॅक्स. किती व्हॅट टॅक्स कलेक्ट करायचा आहे? समजा 10% व्हॅट टॅक्स आहे. ओके, टक्के किती आहे किंवा रेट काय आहे आपण नंतर डिस्कस करूया. राईट नाव जस्ट कन्सिडर दॅट द रेट ऑफ टॅक्स इज 10%. आपण असं कन्सिडर करूया की टॅक्सचा जो रेट आहे तो 10% आहे. अँड ॲज पर 10%, ओके, PQR हॅज टू पे 10 रुपीज एक्स्ट्रा. 10 रुपीज एक्स्ट्रा. सो दिस 10 रुपीज इज टॅक्स. हा जो 10 रुपीज आहे, दिस 10 रुपीज इज अ टॅक्स अमाऊंट. अँड दिस टॅक्स अमाऊंट इज कलेक्टेड बाय ABC अँड कंपनी. ABC कंपनी ही टॅक्स अमाऊंट कलेक्ट करेल आणि ही जी टॅक्स अमाऊंट आहे ही टॅक्स अमाऊंट गव्हर्नमेंटला पे करेल. ABC कंपनी विल पे टू गव्हर्नमेंट. ABC कंपनी विल पे टू गव्हर्नमेंट. गव्हर्नमेंटला किती रुपये पे करेल? 10 रुपये पे करेल. ₹10 विल बी गिवन टू गव्हर्नमेंट. दिस इज गव्हर्नमेंट. आणि 10 रुपये इथे गव्हर्नमेंटला पे केले जातात. नाव सी हिअर, PQR अँड कंपनी इज ऑल्सो वन कंपनी. PQR ही देखील एक कंपनी आहे. PQR इज ऑल्सो वन ट्रेडिंग कंपनी. ओके, दिस इज PQR कंपनी. PQR इज अ ट्रेडिंग कंपनी. दिस इज PQR अँड कंपनी. PQR हा काय आहे? एक ट्रेडिंग कंपनी आहे, ट्रेडिंग ऑर्गनायझेशन. याचं काम काय आहे? वस्तू विकत घेणे आणि विक्री करणे. नाव PQR इज परचेसिंग द गुड्स फ्रॉम ABC. ओके, किती रुपयाला वस्तू खरेदी केलेल्या आहेत तिथे? 100 रुपयाला. ओके, परचेस्ड गुड्स. किती रुपयाला गुड्स खरेदी केलेले आहेत? 100 रुपयाला हे जे गुड्स आहेत हे गुड्स त्यांनी खरेदी केलेले आहेत. PQR इज परचेसिंग गुड्स ऑफ ₹100 फ्रॉम ABC. नाव ॲट द टाईम ऑफ परचेसिंग PQR इज पेईंग सम टॅक्स. PQR काय करायला लागलं आहे? काही टॅक्स भरायला लागले. किती रुपये टॅक्स PQRनं दिलेला आहे? 10 रुपये टॅक्स PQR हॅज गिवन. 10 रुपीज टॅक्स PQR हॅज गिवन टू ABC. नाव PQR इज गोइंग टू सेल द सेम गुड्स. PQR हे सेम गुड्स विक्री करणार आहे. किती रुपयाला विक्री करणार आहे? तो 170 रुपयाला हे गुड्स विक्री करणार आहे. याचा नफा तो ॲड करेल. PQR विल ॲड हिज प्रॉफिट अँड द सेम प्रॉडक्ट ही विल सेल टू 170 रुपीज. ओके, सेल गुड्स टू कस्टमर. समजा देर इज सपोज की इथे कस्टमर आहे. सेल गुड्स टू कस्टमर. इथे कस्टमर आहे आणि या कस्टमरला त्यांनी 170 रुपयाला हा माल विकलेला आहे. तर याच्यावरती देखील तो काय करेल? व्हॅट टॅक्स कलेक्ट करेल. व्हॅट टॅक्स 10% तो कलेक्ट करेल. ॲज पर 10% 170 टू 170 वरती 10% होतात 17 रुपये.
So here PQR company will collect 17 rupees. 17 रुपये त्याने कलेक्ट केलेले आहेत, पण ऑलरेडी त्यांना 10 रुपये दिलेले आहेत. सो हिअर PQR company will give 7 rupees to the government. PQR ही जी कंपनी आहे ही गव्हर्नमेंटला 7 रुपये देईल. म्हणजे गव्हर्नमेंटला एकूण रुपये किती मिळाले? गव्हर्नमेंटला एकूण रुपये मिळाले 10 + 7 70 रुपये. ती वस्तू भलेही कितीमध्ये पार्टनर असतील किंवा किती ऑर्गनायझेशन्स असतील, फायनली कन्झ्युमरला ती वस्तू किती रुपयाला मिळणार आहे? ती फायनली वस्तू मिळणार आहे 170 रुपयाला. आणि 170 रुपयेवरती टोटल टॅक्स किती रुपये होणार आहे? 17 रुपये. गव्हर्नमेंटला 17 रुपये मिळत आहेत काय? येस, गव्हर्नमेंट इज ऑल्सो गेटिंग 17 रुपीज. 10 रुपये पहिल्या कंपनीकडून मिळाले, 7 रुपये दुसऱ्या कंपनीकडून मिळाले. अशा प्रकारे गव्हर्नमेंटला 17 रुपये टोटल मिळणार आहे. ओके, हे 17 रुपये गव्हर्नमेंटला अशा प्रकारे मिळू शकतील. दिस इज वन एक्झाम्पल. ओके, तर त्या वस्तूवरती जेवढी व्हॅल्यू ॲड होईल त्या व्हॅल्यूवरती टॅक्स भरावा लागेल. समजा की हा कोण कस्टमर नाही आहे. सपोज दिस इज नॉट अ कस्टमर. सपोज ही इज नॉट अ कस्टमर. सपोज PQR या कंपनीनं हे गुड्स दुसऱ्या एका विक्रेत्याला विकलेले आहेत. सोल्ड गुड्स दुसऱ्या एका विक्रेत्याला विकलेलं आहे. सपोज देर इज वन रिटेलर. समजा इथे एक रिटेलर आहे. देर इज वन रिटेलर हिअर. सपोज दिस इज वन मोर पर्सन, ही इज रिटेलर. दिस रिटेलर इज गेटिंग द गुड्स इन 170 रुपीज. हा रिटेलर आहे. सपोज हिअर देर इज वन रिटेलर. ह्या रिटेलरला समजा ही वस्तू मिळालेली आहे. रिटेलर परचेस्ड द गुड्स फॉर रुपीज 170. 170 रुपयाला त्यानं परचेस केलं. पण परचेस करत असताना ऑलरेडी त्यांनी काही व्हॅट टॅक्स पे केलेला आहे 10% 17 रुपये ऑलरेडी त्यांनी पे केलेले आहेत. 17 रुपीज इज ऑलरेडी पेड. नाउ ही इज गोइंग टू सेल द गुड्स. ओके, सेल द गुड्स टू कस्टमरला हे गुड्स त्याने किती रुपयाला विकलेले आहेत? समजा 225 रुपयाला हे वस्तू त्याने विकलेले आहेत. 225. 225. तर 225 रुपयावरती तो कस्टमरकडून व्हॅट टॅक्स कलेक्ट करेल 10%. ओके, सपोज द रेट ऑफ टॅक्स इज 10%. ही विल कलेक्ट 22 रुपीज. ओके, 22.5 रुपये तो कलेक्ट करेल. आता 22.5मधून 17 रुपये वजा होतील जे त्यानं ऑलरेडी त्याच्या सप्लायरला दिलेले आहेत. तर 22.5 रुपयेमधून 17 रुपये वजा झाले म्हणजे राहिले 5.5 रुपये. आणि हे जे काही 5.5 रुपये असतील, ओके, हे 5.5 रुपये हा रिटेलर काय करेल? गव्हर्नमेंटला पे करेल. दिस रिटेलर विल गिव दिस 550 रुपीज टू गव्हर्नमेंटला तो हे 5.5 रुपये पण प्रोव्हाइड करेल. सो हाऊ मच गव्हर्नमेंट इज गेटिंग हिअर? गव्हर्नमेंट इज गेटिंग 10 + 7 17 + 5 22.50. गव्हर्नमेंटला ती 22.5 रुपये मिळालेत. शेवटच्या कस्टमरने एकूण दिलेले आहेत 22.5 रुपये, गव्हर्नमेंटला मिळालेत 22.5 रुपये. पण ते वेगवेगळ्या लेवलला वेगवेगळ्या स्वरूपात मिळत गेलेलं आहे. सो दिस इज द कॉन्सेप्ट ऑफ वॅट. ओके, इथे पुन्हा एकदा हे एक्झाम्पल दिलेलं आहे. हे एक्झाम्पल तुम्ही स्टडी करा. रॉ मटेरियल सप्लाय गुड्स टू मॅन्युफॅक्चरर सप्लाय गुड्स टू रिटेलर. ओके, लाईक दिस हिअर द वॅट इज पेएबल टू, हिअर द वॅट इज पेएबल थ्री, वॉटेवर. ओके, तर इथे अशा प्रकारे या एक्झाम्पलमध्ये गव्हर्नमेंटला जो टोटल व्हॅट मिळालेला आहे तो पूर्ण कन्झ्युमरला ती वस्तू ज्या रकमेला मिळाली त्या रकमेवरचा जो काय टॅक्स आहे तो गव्हर्नमेंटला मिळालेला आहे. नाव देर आर फ्यू कन्सेप्ट वी हॅव टू कीप इन माइंड. काही कॉन्सेप्ट्स आपल्याला इथे लक्षात ठेवायचे आहेत. व्हॉट आर द कॉन्सेप्ट्स? द अनरजिस्टर्ड डीलर कॅनॉट चार्ज व्हॅट. जे अनरजिस्टर्ड डीलर्स असतात, अनरजिस्टर्ड डीलर्स, त्यांना व्हॅट चार्ज करता येत नाही. सो द बाईंग डीलर कॅनॉट क्लेम द व्हॅट अमाऊंट पेड टू ITC. म्हणजे अनरजिस्टर्ड डीलरकडून जर आपण काही माल खरेदी केला असेल तर तो आपला एक्सपेन्स आहे असं आपण समजू शकतो. द अनरजिस्टर्ड डीलर्स आर नॉट एलिजिबल फॉर अवेलिंग कन्सेशन्स. त्यांना कुठल्याही प्रकारचं कन्सेशन किंवा कुठल्याही प्रकारची सवलत, कुठल्याही प्रकारचं एक्झम्पशन हे देखील त्यांना मिळणार नाही. फॉर असेसिंग द व्हॅट लायबिलिटी ऑफ डीलर, each state has introduced the system of filing returns for different tax periods. प्रत्येक स्टेटमध्ये त्या स्टेटमध्ये रजिस्टर्ड असणाऱ्या डीलर्सकडून
व्हॅटची लायबिलिटी ॲक्सेस करण्यासाठी प्रत्येक स्टेटमध्ये रिटर्न्स फाईल करण्याची वेगळी सिस्टीम, वेगळा पिरियड आहे. द टॅक्स पिरियड्स कुड बी मंथली, क्वार्टरली, हाफ इयरली अँड ॲन्युअल. ओके, हे टॅक्स पिरियड जे असतात हे मंथली, क्वार्टरली, हाफ इयरली किंवा ॲन्युअली देखील असू शकतात. ओके, each dealer has to file the return by specifying the total turnover which is exempted as well as liable for VAT along with the purchase made and tax paid on it. प्रत्येक पिरियडसाठी प्रत्येक डीलरला त्या पिरियडमध्ये एकूण किती खरेदी विक्री झाली, मग ती एक्झम्प्टेड वस्तूंची असो किंवा टॅक्सेबल वस्तूंची असो, ती रिटर्न सबमिट करावे लागतील आणि एका पर्टिक्युलर पिरियडमध्ये ती सबमिट करायला लागेल. आणि जो काही पेएबल व्हॅट आहे तो पेएबल व्हॅट देखील गव्हर्नमेंटला पे करावा लागेल. नाव देर आर सम फ्यू जनरल टर्मिनॉलॉजीज ऑफ व्हॅट. या व्हॅटच्या काही जनरल टर्मिनॉलॉजीज आहेत, हे आपण नेक्स्ट सेशनमध्ये डिस्कस करतो आहे. टुडे वी हॅव सम लोड ऑन ट्रेनिंग सेशन्स. बरेचसे सेशन्स आज आहेत. ड्यू टू द यस्टरडे हॉलिडे वी हॅव अ लॉट ऑफ सेशन्स टुडे. सो टुडे वी जस्ट इंट्रोड्यूस द व्हॉट इज व्हॅट. आज आपण फक्त व्हॅट काय आहे हे आपण इंट्रोड्यूस केलेलं आहे. टुमॉरो ऑनवर्ड्स वी विल डू द प्रॅक्टिकल्स ऑन व्हॅट. उद्यापासून आपण या व्हॅटमध्ये जे काही प्रॅक्टिकल पार्ट्स आहेत हे प्रॅक्टिकल पार्ट्स पण आपण डिस्कस करायला सुरुवात करतो आहे. सो हिअर वी आर गोइंग टू स्टॉप टुडे. थँक्यू व्हेरी मच. सो हिअर इन दिस सेशन वी आर टॉकिंग अबाउट टॅक्सेस. So taxes in India are levied by central government, state government and sometimes some local authorities also collecting some taxes. काही टॅक्सेस हे सेंट्रल गव्हर्नमेंट कडून कलेक्ट केले जातात, काही टॅक्सेस स्टेट गव्हर्नमेंट कडून कलेक्ट केले जातात, तर काही टॅक्सेस हे लोकल ऑथॉरिटीज म्हणजे म्युनिसिपल किंवा महानगरपालिका किंवा अशा काही लोकल बॉडी कडून काही टॅक्सेस कलेक्ट केले जातात. फॉर एक्झाम्पल LBT local body tax, it is collected by municipal corporation. सेंट्रल गव्हर्नमेंट सर्व्हिस टॅक्स किंवा एक्साइज अशा प्रकारचे काही टॅक्सेस कलेक्ट करते. तर व्हॅट किंवा CST हे जे टॅक्सेस आहेत हे स्टेट गव्हर्नमेंट कडून त्याचं ऍडमिनिस्ट्रेशन केलं जातं. देर आर टू टाइप्स ऑफ टॅक्सेस, इनडायरेक्ट टॅक्स अँड डायरेक्ट टॅक्स. इनडायरेक्ट टॅक्स म्हणजे सेल्स ट्रान्झॅक्शन वरती कलेक्ट केले जाणारे टॅक्सेस. And these taxes are collected from sales transactions and they are paid to the government. जेव्हा एखाद्या बिझनेसमध्ये, ट्रेडिंग किंवा नॉन ट्रेडिंग बिझनेसमध्ये वस्तू किंवा सेवांची खरेदी विक्री केली जाते, तर त्या विक्रीवरती काही टॅक्स किंवा काही कर हा कस्टमर कडून गोळा केला जातो. and that tax is collected and paid to the government. VAT, CST, service tax, these are examples of indirect tax. Direct tax is a tax which is deducted directly from the income. एखाद्या व्यक्तीच्या वैयक्तिक इन्कम मधून वजा होणारा टॅक्स म्हणजे डायरेक्ट टॅक्स. एक्झाम्पल इज इनकम टॅक्स और TDS. नाउ वी स्टार्टेड डिस्कसिंग अबाउट द व्हॅल्यू ॲडेड टॅक्स, VAT tax. VAT is indirect type of tax and in India VAT is implemented from 1st April 2005. The administration or levy of VAT is under commercial tax department of each state. आज ॲज ऑन टुडे भारतातल्या प्रत्येक स्टेटमध्ये व्हॅट टॅक्स इम्प्लिमेंट करण्यात आलेला आहे आणि त्याचं जे ऍडमिनिस्ट्रेशन किंवा त्याची जी लेवी किंवा त्याची जी असेसमेंट होते ही प्रत्येक राज्याच्या कमर्शियल टॅक्स डिपार्टमेंटद्वारे केली जाते. वन मोर पॉइंट हिअर वी हॅव टू अंडरस्टँड, रजिस्टर्ड डीलर्स ओनली आर अलाउड टू कलेक्ट द व्हॅट. जे रजिस्टर्ड डीलर्स असतात यांनाच फक्त व्हॅट कलेक्ट करता येतो, त्यांनाच फक्त व्हॅट इनवॉइस क्रिएट करता येऊ शकते. The dealers who are not registered, they cannot create VAT invoice. They cannot create VAT invoice and they cannot prepare the VAT. They cannot collect the VAT. VAT collect करू शकत नाही. Now let's discuss some important terms in VAT. VAT मध्ये काही असणारे महत्त्वाचे टर्म्स आज आपण इथे डिस्कस करणार आहोत. And we want to see how to enable the VAT. VAT कसा इनेबल करायचा आणि त्याचबरोबर त्यामध्ये लेजर्स कोणते कोणते बनवायचे हा एक पार्ट आज आपण इथे डिस्कस करतोय. सो टुडेज टॉपिक इज जनरल टर्मिनॉलॉजीज ऑफ व्हॅट. व्हॅट मध्ये असणाऱ्या काही जनरल टर्मिनॉलॉजीज आपण इथे डिस्कस करणार आहोत. फर्स्ट वन इज द इनपुट टॅक्स. पहिल्यांदा आपण डिस्कस करूया इनपुट टॅक्स म्हणजे काय.
किंवा इनपुट व्हॅट म्हणजे काय, व्हॉट इज इनपुट टॅक्स और व्हॉट इज इनपुट व्हॅट. नेक्स्ट वी विल डिस्कस आउटपुट टॅक्स और आउटपुट व्हॅट. सपोज की जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीकडून काही गुड्स परचेस करतो, सपोज वी परचेस सम गुड्स फ्रॉम वन कंपनी, परचेस गुड्स. सपोज की आपण एक 10,000 रुपयाचं गुड्स खरेदी करतोय आणि ऍट द टाइम ऑफ परचेस जेव्हा आपण वस्तू खरेदी करतो त्या वस्तूवरती आपल्याला काही टॅक्स पे करावा लागतो, काही वॅट आपल्याला पे करावं लागतं. समजा की आपण अशा वस्तू खरेदी करतोय त्या वस्तूवरती 5% इतका व्हॅट आहे. आपण अशा वस्तू खरेदी करतोय की त्या वस्तूवरती 5% इतका व्हॅट आहे. तर 5%प्रमाणे आपल्याला एकूण 500 रुपये व्हॅट अमाऊंट पे करावे लागेल. 500 रुपये व्हॅट अमाऊंट आपल्याला पे करावे लागेल. ज्या व्यक्तीकडून आपण हे गुड्स परचेस करतोय त्या व्यक्तीला आपल्याला त्या अमाऊंट वरती 5%प्रमाणे 500 रुपये व्हॅट अमाऊंट पे करायला लागेल. दिस अमाऊंट इज कॉल्ड एज अ इनपुट व्हॅट अमाऊंट. ह्याला इनपुट व्हॅट असं म्हणता येऊ शकेल. दिस इज कॉल्ड एज अ इनपुट व्हॅट. What is input VAT? Input VAT means the tax paid on purchases. Input VAT means the tax paid on purchase transactions. Purchase transactions वरती पे केला जाणारा टॅक्स म्हणजे इनपुट व्हॅट. आणि जेव्हा आपण गुड्स परचेस करणार आहे तेव्हा आपण त्या गुड्सची सेल देखील करणार आहे. वी आर गोइंग टू सेल द गुड्स. आणि जेव्हा आपण या गुड्सची सेल्स करू, ओके, सेल ऑफ गुड्स, whenever we sell the goods, suppose we are selling the goods for 15,000. आपण हा जो मटेरियल आहे किंवा हे जे वस्तू आहे हे आपण एकूण 15,000 रुपयाला सेल करतोय. आणि जेव्हा आपण सेल करतो तेव्हा आपल्याला त्या कस्टमर कडून देखील 5% व्हॅट कलेक्ट करायचं आहे आणि 15,000 वरती 5%प्रमाणे 750 रुपये आपण कलेक्ट करू. सो दिस इज कॉल्ड एज अ आउटपुट व्हॅट. ह्याला म्हणतात आउटपुट व्हॅट किंवा आउटपुट टॅक्स. So what is the output VAT? What is the output VAT? Output VAT means tax collected on sales transactions. Sales transactions वरती कलेक्ट केलेल्या टॅक्सला आउटपुट व्हॅट किंवा आउटपुट टॅक्स असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. So here these are two important terms, input VAT and output VAT. Input VAT means VAT paid on purchase transactions and output VAT means VAT collected or tax collected on sales transactions. आता काही ठराविक पिरियड नंतर काय केलं जातं, या आउटपुट व्हॅटच्या रकमेमधून आपल्याकडे टोटल जमा झालेल्या आउटपुट व्हॅटच्या रकमेमधून, समजा आउटपुट व्हॅट 5% चे आपल्याकडे टोटल 750 रुपये जमा आहेत, त्याच्यामधून एकूण इनपुट व्हॅट किती आपण पे केला तो वजा केला जातो. द टोटल व्हॅट पेड ऑन परचेसेस इज सबट्रॅक्टेड. टोटल 500 रुपये आपण एकूण पे केलेलं आहे. अँड दिस बॅलन्स अमाऊंट, ही जी काय बॅलन्स अमाऊंट आहे, ओके, द बॅलन्स अमाऊंट इज इक्वल टू ₹250. दिस 250 इज द बॅलन्स अमाऊंट विच इज क्रेडिट बॅलन्स. हा आपला जमा असणारा क्रेडिट बॅलन्स आहे. ओके, हा आपल्याकडे जमा असणारा क्रेडिट बॅलन्स आहे. दिस इज कॉल्ड एज अ पेएबल व्हॅट. This is the balance amount. This balance amount is called as a payable VAT amount. This is the payable VAT amount जी आपल्याला गव्हर्नमेंटला पे करायची असते. So what is this term payable VAT means? Payable VAT means the excess of output VAT over input VAT is called as payable VAT. So what is payable VAT? The excess of output VAT over the input VAT is called as the payable VAT. तर कोणत्याही बिझनेस मध्ये आपण वस्तूंची खरेदी विक्री करणार आहे. काही वस्तूवरती 5% व्हॅट असू शकतो, काही वस्तूवरती 12.5% व्हॅट असू शकतो. एक्झाम्पल म्हणून आपण इथे डिस्कस करतोय की आपण एका अशा वस्तूंची खरेदी करतोय ज्याच्यावरती 5% व्हॅट आहे आणि एकूण 10,000 रुपयाच्या वस्तू जर आपण खरेदी करतोय तर त्या 10,000 रुपयाच्या वस्तूवरती 5% प्रमाणे आपल्याला 500 रुपये इतका टॅक्स पे करावा लागेल. अँड दिस टॅक्स पेड ऑन परचेसेस इज कॉल्ड एज अ इनपुट व्हॅट. परचेस ट्रान्झॅक्शन वरती पे केलेल्या या टॅक्सला इनपुट व्हॅट असं म्हणतात. अँड सम ऑफ द टाइम्स वी आर गोइंग टू सेल द गुड्स ऑल्सो.
and here is the one example. We are selling the goods for rupees 15,000. एका पर्टिक्युलर पिरियड मध्ये आपण एकूण 15,000च्या वस्तू विकलेल्या आहेत आणि या 15,000 रुपयाच्या विक्रीवरती आपल्याला आपल्या कस्टमर कडून व्हॅट कलेक्ट करायचा आहे. पुन्हा एकदा आपण अशा वस्तूंची विक्री केलेली आहे की ज्यामध्ये 5% व्हॅट चार्ज केला जातो. आपल्याकडे टोटल व्हॅट जमा झालेले आहे 750 रुपये. दिस व्हॅट इज कॉल्ड एज अ आउटपुट व्हॅट अमाउंट. The tax collected on sales transaction is called as output VAT. आणि एका ठराविक पिरियड नंतर तुमच्याकडे जमा असणारा टोटल आउटपुट व्हॅट त्याच्यामधून तुम्ही आतापर्यंत त्या पिरियड मध्ये किती व्हॅट पे केला परचेस ट्रान्झॅक्शन वरती तो वजा केला जातो, सबट्रॅक्ट केला जातो आणि राहिलेली जी शिल्लक अमाऊंट आहे दिस बॅलन्स अमाऊंट इज कॉल्ड एज अ पेएबल व्हॅट अमाऊंट. ह्या बॅलन्स अमाऊंटला पेएबल व्हॅट असं म्हटलं जातं. अँड दिस पेएबल व्हॅट मस्ट बी पेड टू द गव्हर्नमेंट. हा जो पेएबल व्हॅट आहे हा आपल्याला गव्हर्नमेंटला पे करायचा आहे. So here what is input tax? The tax paid on purchases. And what is output tax? The tax charged or collected on sales transaction. Next is input credit. There is one more term. The one more point is here we have to understand input credit. काही वेळा असं असू शकतं, काही वेळा एक सिनेरिओ किंवा एक परिस्थिती अशी देखील असू शकते. सपोज 1/4/2011 1/4/2011 ते 30 जून 2011 हे एक अकाउंटिंग इयर आहे. देर इज वन अकाउंटिंग इयर 1 एप्रिल 2011 to 30th जून 2011 हे एक अकाउंटिंग इयर मधलं एक क्वार्टर आहे. अँड इन दिस क्वार्टर या क्वार्टर मध्ये आपण एकूण खरेदी किती केलेली आहे? एकूण खरेदी आपण केलेली आहे 5% व्हॅट असणाऱ्या वस्तूंची आपण एकूण खरेदी केलेली आहे. सपोज 1 लाख 1 लाख रुपयाची आपण टोटल खरेदी केलेली आहे आणि टोटल 1 लाखाच्या खरेदीवरती आपल्याला व्हॅट देखील पे करावं लागलं आहे. अँड टोटल व्हॅट वी हॅव पेड ॲट 5% प्रमाणे आपण टोटल व्हॅट पे केलेला आहे समथिंग 5,000 रुपीज. 5,000 रुपयाचा माल आपण 5,000 रुपयाचा व्हॅट एकूण पे केलेला आहे. आणि या पिरियड मध्ये टोटल सेल्स आपण केलेली आहे. 5% इतके रेट असणाऱ्या वस्तूंची आपण सेल करतोय. आपण ज्या वस्तूंची सेल करतोय त्याच्यावरती 5% इतका व्हॅट आहे आणि आपण फक्त 50,000 रुपयाची सेल केलेली आहे. द सेल इज ओनली 50,000. बाकीचा गुड्स आपल्याकडे कदाचित शिल्लक आहे गोडाऊन मध्ये आणि या विक्रीवरती आपल्याकडे काही व्हॅट देखील जमा झालेला आहे. त्याला आउटपुट व्हॅट असं म्हणतात. टोटल व्हॅट आपल्याकडे जमा झालेला आहे 2,500 रुपये. आता मी सांगितलं की एखाद्या ठराविक पिरियड नंतर काय केलं जातं की टोटल आउटपुट व्हॅट मधून तुमच्याकडे 5% प्रमाणे जो काही टोटल आउटपुट व्हॅट जमा आहे तो आहे 2,500 रुपये. त्याच्यामधून टोटल इनपुट व्हॅट जो तुम्ही पे केलेला आहे तो इनपुट व्हॅट मायनस केला जातो. बट हिअर द इनपुट व्हॅट अमाऊंट इज द 5,000. Here the input VAT amount is the 5,000. So balance is minus 2,500. This is the balance minus 2,500. This amount is called as a input credit. या amount ला input credit असं म्हणतात. Here we don't have to pay anything to the government. इथे आपल्याला गव्हर्नमेंटला काहीच पे करायचं नाहीये कारण की आपल्याकडे व्हॅट जमा आहे 2,500 रुपये पण आपण आपल्या सप्लायर्सना दिलेला आहे 5,000 रुपये. आपल्याकडे पेएबल करण्यासाठी किंवा पेएबल आहे असं काही नाहीये. आपल्याकडे इनपुट क्रेडिट जमा आहे. ओके, वी हॅव सम इनपुट क्रेडिट. दिस निगेटिव्ह अमाउंट इज कॉल्ड एज अ इनपुट क्रेडिट. सो व्हॉट इज एक्झॅक्टली मीन्स इनपुट क्रेडिट? ओके, इनपुट क्रेडिट या शब्दाचा काय अर्थ आहे आपण इथे नोट करूया. व्हॉट इज इनपुट क्रेडिट? इनपुट क्रेडिट मीन्स excess of input VAT over output VAT. Excess of input VAT over output VAT is called as input credit. And it is carried over for the next period. पुढच्या पिरियड साठी हा जो काही अमाउंट आहे हा अमाउंट कॅरी फॉरवर्ड केला जातो. इट इज कॅरीड ओव्हर फॉर द नेक्स्ट पिरियड. पुढच्या पिरियड साठी ही जी अमाउंट आहे ही अमाउंट कॅरी फॉरवर्ड केली जाते. कशी केली जाते हे पण आपण एक्झाम्पल मध्ये समजून घेऊया. 1 मिनिट. अश्वा श्रेणी नाही आहे 2 मुलं कुठे आहेत? त्यांना परत पडलं लागतं.
प्रॅक्टिस करा म्हणा, खाली प्रॅक्टिसला बसा म्हणा. नाही आहे बस थांबा सांगितलं. So here we will see what is input credit. Now to the next period. समजा पुढच्या पिरियड मध्ये नेक्स्ट पिरियड आहे 1/7/2011 ते 30 सप्टेंबर 2011. हा पुढचा अकाउंटिंग पिरियड आहे. ह्या पुढच्या अकाउंटिंग पिरियड मध्ये पुन्हा एकदा आपण काही परचेस करणार आहे. ओके, पुढच्या अकाउंटिंग इयर मध्ये पुन्हा आपण परचेस करणार आहे. सपोज दिस टाइम वी परचेस ओनली 20,000 गुड्स. आपण 20,000 रुपयाचा माल खरेदी केला आणि 20,000 रुपयाच्या वस्तूवरती 1,000 रुपये इनपुट वॅट आपल्याला पे करावं लागलं. ना इन दिस नेक्स्ट अकाउंटिंग क्वार्टर आपण एकूण 2 लाख रुपयाची वस्तू विकलेल्या आहेत आणि 2 लाख रुपयाच्या वस्तूवरती आपल्याकडे टोटल एक 10,000 रुपये व्हॅट जमा झालेले आहे. ओके, एक्झाम्पल म्हणून कन्सिडर करूया की आपल्याकडे 10,000 रुपये व्हॅट जमा झालेले आहे. राईट नाव टोटल आउटपुट व्हॅट वी हॅव कलेक्टेड इज 10,000. इनपुट व्हॅट या पिरियड मध्ये आपण किती पे केलेलं आहे? या पिरियड मध्ये आपण इनपुट व्हॅट पे केलेला आहे 1,000. तो मायनस करा आणि पुन्हा एकदा याच्यामधून आपल्याला मायनस करायला लागेल. पुन्हा एकदा आपल्याला याच्यामधून मायनस करायला लागेल. लेस इनपुट क्रेडिट. मागच्या पिरियडचं इनपुट क्रेडिट किती रुपये? मागच्या पिरियडचं इनपुट क्रेडिट आहे 2,500 रुपये. हे पण यातनं वजा केलं जातं आणि आता शिल्लक राहिलेली जी अमाऊंट आहे, आता जी शिल्लक राहिलेली अमाऊंट आहे 6,500. दिस इज द पेएबल अमाऊंट. ही जी अमाऊंट आता शिल्लक राहिलेली आहे, दिस इज द पेएबल अमाऊंट. दिस वन इज द पेएबल अमाऊंट. ही जी अमाऊंट इथे आहे या अमाऊंटला पेएबल अमाऊंट असं म्हटलं जातं. दिस वन इज द पेएबल अमाऊंट किंवा आपण याला म्हणूया पेएबल वॅट. दिस वन इज द पेएबल वॅट. अशा प्रकारे इनपुट क्रेडिट नेक्स्ट पिरियड मध्ये कॅरी फॉरवर्ड देखील केलं जाऊ शकतं. इट कॅन बी क्लेम्ड अगेन्स्ट द आउटपुट वॅट ऑफ द नेक्स्ट पिरियड. So this is the term of input credit. The term input credit means the excess amount of input tax over the output tax for the current period which is permitted to be set off or carried forward against the output tax of subsequent period. It is called as a input credit. Now there is one more concept. This is TIN number. TIN. This is called as tax identification number. The next term is the TIN number. TIN means tax identification number. This TIN number is the registration number given by the department to the dealer at the time of registration. जेव्हा एखादा खरेदी विक्रीचा व्यवसाय आपण सुरू करतो तेव्हा आपल्याला त्या पर्टिक्युलर स्टेटच्या सेल्स टॅक्स डिपार्टमेंट मध्ये आपल्या ऑर्गनायझेशन किंवा संस्थेचं रजिस्ट्रेशन करावं लागतं अंडर व्हॅट. आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला एक व्हॅट नंबर दिला जातो. दिस व्हॅट नंबर इज कॉल्ड एज अ टिन नंबर. Okay, this needs to be quoted at all the required places where the registration details are to be provided. प्रत्येक बिलावरती, प्रत्येक इनवॉइस वरती हा टॅक्स आयडेंटिफिकेशन नंबर किंवा टिन नंबर हा आपल्याला छापावा लागतो. नेक्स्ट वन इज द टॅक्स इनवॉइस. टॅक्स इनवॉइस मीन्स द सेल्स इनवॉइस फॉर्मॅट इश्यूड बाय रजिस्टर्ड डीलर टू अनदर. रजिस्टर्ड डीलरला एका विशिष्ट फॉर्मॅट मध्ये बिल करावं लागतं. That bill or that bill format, that sale bill format is called as a tax invoice. याला tax invoice असं म्हटलं जातं. Next point is registered dealer. Who is registered dealer? The registered dealer is the dealer who is registered under voluntary registration or compulsory registration under the VAT Act. Sir, no sir. Oh, here जरा हेरा देता का तुम्ही? ऑफिस मध्ये बेटा प्लीज. लेक्चर सुरू आहे. ऑफिस मध्ये बेटा प्लीज. थँक्यू. Sorry for this one. A registered dealer is the dealer who is registered under VAT Act. 1 एप्रिल 2005 च्या VAT Act नुसार रजिस्ट्रेशन झालेल्या डीलरला रजिस्टर्ड डीलर असं म्हणतात. अँड सच डीलर कॅन ओनली इश्यू द टॅक्स इनवॉइस. हाच डीलर फक्त टॅक्स इनवॉइस क्रिएट करू शकतो and also claim the tax paid on purchases made from the other registered dealers. Now next concept is the retail invoice. VAT मध्ये सर्वच वस्तूंवरती टॅक्स आकारला जात नाही. काही वस्तू टॅक्स फ्री असतात किंवा एक्झम्प्टेड असतात. आणि जर अशा एक्झम्प्टेड वस्तूंची विक्री आपण करतोय किंवा आपण एखाद्या अनरजिस्टर्ड डीलरला जर वस्तू विक्री करतोय तर अशा ठिकाणी रिटेल इनवॉइस या प्रकाराचा वापर केला जाऊ शकतो. The sales invoice format used for invoicing the exempted sales
and the sales made to unregistered dealers is termed as retail invoice. अशा टर्मला रिटेल इनवॉइस असं म्हटलं जातं. नेक्स्ट कॉन्सेप्ट इज द अनरजिस्टर्ड डीलर. अनरजिस्टर्ड डीलर मीन्स डीलर्स हु आर नॉट रजिस्टर्ड अंडर व्हॅट ऍक्ट. त्यांना शॉर्ट मध्ये URD असं देखील म्हणतात. जे डीलर व्हॅट ऍक्ट नुसार रजिस्टर करत नाहीत अशा डीलर्सना अनरजिस्टर्ड डीलर असं म्हणतात. आणि अशा डीलर्सना टॅक्स इनवॉइस क्रिएट करता येत नाही किंवा त्यांनी पे केलेला टॅक्स आउटपुट व्हॅटच्या अगेन्स्ट त्यांना क्लेम करता देखील येणार नाही. आता व्हॅट मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म्स वापरले जातात. फॉर्म नंबर 233, फॉर्म नंबर 231, फॉर्म 232, ओके, फॉर्म 704, फॉर्म 210 असे वेगवेगळे फॉर्म वापरले जातात. याची फक्त एक इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. रेफरन्स साठी म्हणून हा टेबल दिलेला आहे. यू कॅन रेफर दिस टेबल. आणि या व्हॅट सिस्टीम मध्ये एकूण 5 प्रकारचे शेड्यूल्स बनवण्यात आलेले आहेत आणि प्रत्येक शेड्यूल मध्ये मेन्शन करण्यात आलेलं आहे की कोणत्या वस्तूवरती किती टक्के टॅक्स आकारला जावा. शेड्यूल ए म्हणजे अशा वस्तूंची लिस्ट की ज्यामध्ये कुठल्याही वस्तूवरती टॅक्स आकारला जात नाही. शेड्यूल बी म्हणजे अशा वस्तूंची लिस्ट की ज्या वस्तूंच्या वरती 1% इतका टॅक्स आकारला जातो. तुमच्या माहितीसाठी म्हणून काही डॉक्युमेंट्स इथे आहेत. या डॉक्युमेंटचा वापर आपण करू शकता. रेफरन्ससाठी म्हणून आपल्याला हे डॉक्युमेंट्स वापरता येऊ शकतील. ओके, सम शेड्यूल्स आर अवेलेबल. इंटरनेटवरती असे काही शेड्यूल्स उपलब्ध आहेत. शेड्यूल ए, शेड्यूल बी, शेड्यूल सी, शेड्यूल डी. ही फाईल ओपन तुम्ही करू शकता. या फाईलमध्ये आपल्याला सर्व प्रकारच्या वस्तू किंवा वस्तूंच्या कॅटेगरीची नावं दिसतील की त्या वस्तूवरती एकूण किती टक्के टॅक्स आकारला जातो हे आपल्याला इथे पाहता येऊ शकेल. सो दिस इज द लिस्ट ऑफ गुड्स फॉर विच द रेट ऑफ टॅक्स इज नील. ज्याच्यावरती टॅक्स काहीच नाही आहे. फॉर एक्झाम्पल ऍग्रिकल्चरल इम्प्लिमेंट्स, ओके, वेगवेगळ्या प्रकारचे अॅनिमल ड्रिव्हन कार्ड्स, ऍग्रिकल्चरल फीड, कॅटल फीड, पोल्ट्री फीड, बऱ्याचशा वस्तूंची नावं इथे दिलेली आहेत. बुक्स, ओके, वेगवेगळ्या प्रकारचे आर्टिकल्स, ओके, वेगवेगळ्या वस्तू किंवा त्याच्या कॅटेगरीची नावं या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. काही एक्झाम्पल म्हणून इथे देण्यात आलेले आहे आणि या वस्तूंच्या वरती कुठलाही टॅक्स आकारला जात नाही. शेड्यूल बी. शेड्यूल बी मीन्स द लिस्ट ऑफ गुड्स वेअर द टॅक्स इज चार्ज्ड ॲट 1%. अशा वस्तू की ज्याच्यावरती 1% टॅक्स आकारला जातो. मोस्टली इट इन्क्लूड्स द प्रेशियस मेटल्स, गोल्ड, सिल्वर, प्लॅटिनम, ओके, वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रेशियस मेटल्स असतात, स्टोन्स असतात, डायमंड्स वगैरे वगैरे, याच्यावरती 1% टॅक्स इतका आकारला जातो. सिल्वर, गोल्ड वगैरे वगैरे सर्व प्रकारचे प्रेशियस मेटल ज्याच्यावरती 1% इतका टॅक्स आकारला जातो. शेड्यूल सी. शेड्यूल सी इज ऑल्सो देअर. इन शेड्यूल सी देर आर सम लिस्ट ऑफ प्रोडक्ट्स. वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स किंवा प्रोडक्ट्सच्या कॅटेगरीज इथे उपलब्ध आहेत. काही एक्झाम्पल्स इथे देखील मेन्शन करण्यात आलेले आहेत की अशा वस्तूंच्या वरती काही पर्टिक्युलर पर्सेंटेज टॅक्स आकारला जातो. दिस इज द लिस्ट ऑफ गुड्स ऑन विच द रेट ऑफ टॅक्स इज 4%. ऍक्च्युली बिफोर 2010 द रेट ऑफ टॅक्स इज 4%. 2010 नंतर याच वस्तूंच्या वरती 5% इतका टॅक्स आकारण्यात येतो. दिस इज द लिस्ट ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ प्रोडक्ट्स. वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोडक्ट्सची नावं, त्याच्या कॅटेगरीज इथे देण्यात आलेली आहेत. फ्रॉम इंटरनेट ऑल्सो यू कॅन जस्ट सर्च फॉर दिस इन्फॉर्मेशन. यू कॅन जस्ट राईट इन गुगल व्हॅट शेड्यूल्स इन महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या व्हॅट शेड्यूलची माहिती इंटरनेटवरून देखील आपल्याला मागवता येऊ शकेल. नाउ वी नो व्हॉट इज टिन नंबर. टिन नंबर मीन्स द टॅक्स आयडेंटिफिकेशन नंबर. एक युनिक नंबर प्रत्येक रजिस्टर्ड डीलरला अलाव केला जातो. अँड हिअर इट इज फर्स्ट 2 डिजिट टिन नंबर इंडिकेट द स्टेट कोड. पहिले 2 नंबर काय रिप्रेझेंट करतात? स्टेट कोड. आणि बाकीचे 9 डिजिट हे टिन क्रिएशन म्हणजे 3 डिजिट टिन नंबर रिप्रेझेंट करतात. हे प्रत्येक गव्हर्नमेंटमध्ये वेगवेगळे असू शकतात. काही माहिती इथे रेफरन्ससाठी म्हणून देण्यात आलेली आहे. आणि आज एक छोटासा फीचर आपल्याला डिस्कस करायचा आहे. टॅलीमध्ये व्हॅट कसा इनेबल करायचा. हाऊ टू इनेबल व्हॅट इन टॅली ERP9. फ्रॉम हिअर ऑनवर्ड्स आय विल सजेस्ट टू यूज टॅली ERP9 4.5. याच्या पुढची जी प्रॅक्टिस आपल्याला करायची आहे, या प्रॅक्टिसमध्ये आपल्याला 1.1 चा वापर करायचा नाहीये. आपल्याला इथे टॅली ERP9 4.9 किंवा 5.0 या नवीन फीचर असणाऱ्या किंवा लेटेस्ट व्हर्जनचा वापर आपल्याला करायचा आहे. गुगलमध्ये तुम्ही टॅली ERP9 5.0 हे टाईप करून त्याचा जो सेटअप आहे
तो सेटअप तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. कारण की हे जे व्हर्जन आपण वापरतोय 1.1 हे जुनं व्हर्जन आहे आणि याच्यामध्ये लेटेस्ट टॅक्स क्लास किंवा स्टॅच्युटरी मध्ये जे काही चेंजेस झालेले आहेत हे लेटेस्ट चेंजेस याच्यामध्ये रिफ्लेक्ट होत नाहीत. खास करून व्हॅट 5% किंवा जे लेटेस्ट व्हॅटचे रेट्स आहेत हे या जुन्या व्हर्जन मध्ये उपलब्ध नाहीत. त्यामुळे पुढची प्रॅक्टिस करण्याच्या दृष्टीनं आपल्याला लेटेस्ट व्हर्जन यूज करायचं आहे. टॅली ERP 4.9 किंवा टॅली ERP 9 5.0 हे लेटेस्ट व्हर्जन आपल्याला यूज करायचं. तर इथे आपल्याला सगळ्यात आधी F11 फीचर्स हे बटन प्रेस करायचं आहे आणि फीचर्स मध्ये गेल्यानंतर स्टॅच्युटरी अँड टॅक्सेशन या ऑप्शन मध्ये आपल्याला जायचं आहे आणि टॅक्सेशन मध्ये गेल्यानंतर आपल्याला इनेबल व्हॅल्यू ॲडेड टॅक्स हा ऑप्शन ऍक्टिव्हेट करायचा आहे. वी हॅव टू ऍक्टिव्हेट दिस ऑप्शन, इनेबल व्हॅल्यू ॲडेड टॅक्स. सेट ऑर अल्टर व्हॅट डिटेल हा ऑप्शन देखील आपल्याला ऍक्टिव्हेट करायचा आहे अँड हिअर वी हॅव टू सेट सम स्टेट. कुठल्या स्टेट मध्ये आपण आहोत स्टेट सिलेक्ट करायचं आहे. टाईप ऑफ डीलर सेट करायचं आहे. तुमच्या कंपनीमध्ये व्हॅट कधीपासून ऍप्लिकेबल झालं, डेट ऑफ ऍप्लिकेशन तुम्ही इथे टाईप करा. हिअर वी हॅव टू राईट द व्हॅट टिन नंबर. तुमचा जो व्हॅट टिन नंबर असेल तो व्हॅट टिन नंबर इथे आपल्याला टाईप करायचा आहे. व्हॅट टिन नंबर टाईप केल्यानंतर इंटरस्टेट सेल्स टॅक्स नंबर म्हणजे CST नंबर जर काय असेल तर तो नंबर टाईप करायचा आहे. एंटर की प्रेस करायची आहे आणि सेव्ह करायचं. सो दिस इज हाऊ वी कॅन इनेबल द व्हॅट सिस्टम. व्हॅट आपल्याला अशा प्रकारे इनेबल करता येऊ शकेल. जस्ट वी हॅव टू गो टू फीचर्स. फीचर्स मध्ये आपल्याला जायचं आहे आणि त्यानंतर स्टॅच्युटरी अँड टॅक्सेशन मध्ये आपल्याला जायचं आहे आणि इथे गेल्यानंतर इनेबल व्हॅल्यू ॲडेड टॅक्स हा ऑप्शन ऍक्टिव्हेट करायचा आहे. सेट ऑर अल्टर व्हॅट डिटेल हा देखील ऑप्शन ऍक्टिव्हेट करायचा आहे आणि इथे काही जरुरीप्रमाणे इन्फॉर्मेशन टाईप करायची आहे. व्हॅट टिन नंबर इन्सर्ट करायचा आहे आणि सेव्ह करायचा आहे. सो दिस इज हाऊ वी कॅन इनेबल द व्हॅट. पुढच्या सेशन मध्ये आपण व्हॅट लेजर्स कसे क्रिएट करायचे आणि प्रत्यक्षात व्हॅट इनव्हॉइस कशी क्रिएट करायची हे आपण उद्याच्या सेशन मध्ये डिस्कस करूया. राईट नाउ यू कॅन जस्ट रीड द प्रेझेंटेशन अँड जस्ट अंडरस्टँड दीज कॉन्सेप्ट्स. हे जे कॉन्सेप्ट्स आहेत हे कॉन्सेप्ट्स तुम्ही शिकायचा प्रयत्न करा. ऑफकोर्स प्रियंका मॅडम, आय एम गोइंग टू अटॅच द फाईल. ही फाईल मी अटॅच पण करत आहे. सो हिअर विल स्टॉप टुडेज सेशन.